सर्वसामान्य माणसाच्या शरीरात तांबड्या आणि पांढऱ्या पेशी असतात, तशा कविवृत्तीच्या शरीरात असतातच. पण त्याबरोबरच असतात विशेष अशा हिरव्या पेशी. या पेशी मूर्त जगताबरोबरच त्यांचं नातं जोडतात अनेक अमूर्त गोष्टींशी. त्या कवीला जोडून देतात सृष्टीच्या व्यवहाराशी, चराचरातल्या चैतन्याशी, आसमंतातल्या लहरींशी, वातावरणाच्या क्रियाकल्पांशी, घटिकांशी, प्रहरांशी आणि ऋतूंशी. तर ऋतूंच्या बाबतीत बोलायचं तर आपला भारत इतरांपेक्षा जरा अधिक भाग्यवान. म्हणजे कसं सांगू, एखाद्या शाळकरी मुलीनं आपल्या मैत्रिणीला म्हणावं, तुला तर 4च बक्षीस मिळाले, मला तर बघ 6. म्हणजे पहा, जगभरात ऋतू आहेत फक्त 4, तर भारतात चक्क 6 ऋतूंचं साम्राज्य. वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर ऋतू. आणि यांचा अनभिषिक्त राजा म्हणजे वसंत ऋतू. आता राजा म्हटलं की नजराणे आलेच. मत्स्य पुराणात म्हटलंय की अन्य 5 ऋतूंनी वसंत राजाला नजराणा म्हणून आपल्या हिश्श्यातले 8-8 दिवस दिले. आणि म्हणून त्याचं आगमन चैत्राच्या म्हणजे भारतीय नववर्षाच्या आधीच 40 दिवस होतं. आणि हाच राजा का? तर याच्याकडे संगीत आहे कोकिळाचं, सुगंध आहे जागोजागी फुलणाऱ्या पुष्पवाटिकांचा, स्पर्श आहे पायतळीच्या मौशार हिरवळीचा, आणि रंग आहे आकाशातल्या सप्तरंगी तोरणाचा. ऋतुसंहार या काव्यात कालिदासानं याला सर्वप्रिय चारुतर वसंते म्हणून अलंकृत केलंय. गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, ऋतूनां कुसुमाकरोहम, अर्थात मी ऋतूंमधला वसंत आहे. या वसंत ऋतूच्या आगमनाची गारद देतो कोकिळ. तूच कवीच्या हृदयाचं आणि वसंताचं एक रुमाने नातं निर्माण करतो. कितीही उदासीन कविता लिहिणारा कवी असो, त्याची चित्तवृत्ती फुलवून त्याला आसपासच्या रंगीत वातावरणात बुडवून काढण्याची शक्ती कुहूच्या मधु आवाहनात पुरेपूर भरली आहे, नाही का? मग आसपासच्या रसरूप गंधाशी कवीचं अनोखं प्रणयमुक्त नातं जळतं. त्याची नजर रंगीत होते, हृदय सौंदर्य भारीत होतं, आणि वृत्ती मखमलीसारखी मृदू होऊन जाते. प्रतिभेला फुलपाखरी पंख जळतात, आणि मग कवयित्री संजीवनी कोकिल यांच्या वहीत अशी हर्ष भावरी लिपी उमटते. हिरव्या फांदी वरी कुहूची, हिरवी साद तरळली, हिरवी साद तरळली. हिरव्या फांदी बरी कुहूची, हिरवी हाक तरळली, दगडी पाऊल वाटांवरती सृजन साद उमटली. वृक्षांच्या अंगावर मडले पक्व फळांचे साज, झिरमिळ झुलत्या सावली सई, वाटे नवथर लाज. मारून फुंकर आम्र तरुहा, मधुगंधाची तिजला, मारून फुंकर आम्र तरुहा, मधुगंधाची तिजला. शीतल निद्रे तुनी जागवी, वसुंधरेला निजल्या. गुणगुणुनी भ्रमरांनी दिदले, रोमांचांचे झेले. हाती देऊन मरंद प्याले, संगीत स्वागत केले. फुला फुलांची नाजूक नक्षी, गुंफुनी वस्त्रावरती, उत्सुक अधीरी होऊन नटली, सजुनी धजुनी धरती.
कड्या कपारी तू न धावती निर्झर अवखळ धुंद मोहरीच्या शेतातून वाहे पिवळा धुंद सुगंध तृणा फुलांच्या पाय घड्यांवर ठेवीत पाऊल मंद तृणा फुलांच्या पाय घड्यांवर ठेवीत पाऊल मंद अवतरतो हा वसंत घेऊन राग रंग आनंद हृदयामधली अशी सुखांची भरुनी काळीज कुपी हृदयामधली अशी सुखांची भरुनी काळीज कुपी लिहितो मग ऋतुराज अनोखी हर्ष बावरी लिपी हर्ष बावरी लिपी